guys, what's up? I hope you are doing good. My name is Vishal and welcome to the new video. तर एप्रिल महिना संपत आला आहे आणि आता मे महिन्याची सुरुवात होणार आहे आणि या मे महिन्याच्या सुट्टीमध्ये आपण जर सगळ्यात जास्त कोणाची वाट बघत असू तो आहे आपल्या सगळ्यांचाच फेवरेट असा असणारा आंबा. तर मी आज तुमची क्रेविंग अजून थोडीशी वाढवणार आहे कारण आज आपण बनवणार आहोत 4 डिलिशियस मँगो रेसिपीज. तर सुरू करूया आजच्या आपल्या पहिल्या रेसिपीला, जी आहे मँगो व्हाईट चॉकलेट मिल्कशेक. मी यामध्ये आईस्क्रीमच्या जागी व्हॅनिला फ्रापे पावडर वापरली आहे. मोस्ट ऑफ द रेस्टॉरंट्समध्ये किंवा कॅफेजमध्ये सुद्धा हीच व्हॅनिला फ्रापे पावडर वापरतात. जर तुम्ही घरी ही रेसिपी बनवत असाल तर तुम्ही या पावडरच्या जागी कोणत्याही प्रकारचा आईस्क्रीम वापरू शकता. सो तयार झाला आहे आपला पहिला मिल्कशेक, मँगो व्हाईट चॉकलेट मिल्कशेक. आता मी तो ग्लासमध्ये पोर करून घेतो. आजची आपली दुसरी रेसिपी आहे मँगो स्मूदी बाउल आणि ह्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे आजची आपली तिसरी रेसिपी आहे मँगो आईस टी. ही बनवायला एकदमच इझी आहे कारण ह्याच्यासाठी आपल्याला एकदमच कमी इन्ग्रेडियंट्स लागतात.
सो तयार झालेली आहे आपली मँगो आईस टी। तुम्ही बघितलंच असेल की बनवायला ही किती इझी आहे आणि ही रिफ्रेशिंग सुद्धा आहे। तुम्ही हे ड्रिंक घरी नक्कीच ट्राय करा। सो आजची चौथी आणि फायनल रेसिपी आहे मँगो समर ड्रिंक। दिस इज अ कॉम्बिनेशन ऑफ मँगो अँड कालाखट्टा। सो चला सुरू करूया। तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या रेसिपीज कशा वाटल्या हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनल अभिक्रमाला सबस्क्राइब करायला विसरू नका। भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत खात राहा, पीत राहा, मस्त राहा, चुस्त राहा आणि तंदुरुस्त राहा।